आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजीत यंत्रमाग कामगार संतापले, मजुरी वाढीचं आंदोलन चिघळणार, सरकारी अधिकाऱ्यांनी टाकली ठिणगी. प्रांताधिकारी समीर शिंगटे आणि कामगार आयुक्त अनिल गुरव यांनी आज गैरहजर राहून कामगारांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे लोकांच्यात संतापाची लाट उसळली आहे. इचलकरंजी शहरात यंत्रमाग कामगारांनी मजुरी वाढीचं आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळत असताना शासनाची भूमिका उदासीनतेची दिसते, असा गंभीर आरोप येथे होतोय. बुधवारी 24 जानेवारी रोजी पुण्यातील कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. शिवाय शुक्रवारी 26 जानेवारीपासून बेमुदत काम बंद ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे, त्यामुळे आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. महानकर न्यूज साठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम. मजुरी वाढीसाठी तारीख 1/1/2018 रोजीपासून आमचं आंदोलन सुरू आहे. सहाय्यक कामगार आयुक्तांनी कुठल्याही परिस्थितीत मी 16 तारखेच्या आत डिक्लेअर कर मजुरी वाढ जाहीर करतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं, पण त्यांनी ते केलं नाही. तेव्हा आम्ही त्यांना अल्टिमेशन दिलं होतं की 17, 18, 19 तीन दिवस आम्ही सोडतो. 19 तारखेला तुम्ही जर जाहीर केला नाही 19 तारखेपर्यंत तर 20 तारखेला आम्ही प्रचंड मोर्चा घेऊन प्रांत कार्यालयावर येणार आणि जोपर्यंत आमचं मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही अशी त्यावेळेला घोषणा करण्यात आलेली आहे.